Hi everyone. Today we focus on the one by one chapter for crash course that is for NEET and CET. The first chapter is the living word. आता आपण 40 डेजचा जो क्रॅश कोर्स आहे त्यामध्ये वन बाय वन चॅप्टर इथे फोकस करणार आहोत आणि त्यामध्ये फर्स्ट चॅप्टर आहे लिव्हिंग वर्ड आणि हा जो चॅप्टर आहे दिस इज द स्टेट बोर्ड आणि NCERT चॅप्टर दोन्हींमध्ये पण हा जो चॅप्टर आहे याबद्दल माहिती आहे अँड दिस चॅप्टर इज इम्पॉर्टंट फॉर both exams CET and also for NEET. So question is that what is mean by living? पहिले आपण पाहणार आहोत की लिव्हिंग म्हणजे नेमकी काय. लिव्हिंग मीन्स what is the characteristics of living organism. लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत आणि त्याचबरोबर आपण लिव्हिंग कुणाला म्हणणार याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. ॲक्च्युली द लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज दॅट or what is the basic character of living, that all living organism these are made up of from the different chemicals, that is the different molecules these are present in living organism. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये वेगवेगळे मॉलिक्युल्स आहे त्याचबरोबर त्यांच्यामध्ये वेगवेगळे केमिकल्स यामध्ये प्रेझेंट आहे अँड दिस केमिकल दिस मॉलिक्यूल these are expressed for growth in living organism, reproduction and also sensitivity, cellular respiration and also the different activity which is conducted in living organism. आता लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे अशी बॉडी की जी वेगवेगळ्या केमिकलची त्याचबरोबर मॉलिक्युलची तयार झाली आणि हे जे मॉलिक्युल्स आहे केमिकल्स आहे तर या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये होणाऱ्या ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे जसं फॉर एक्झाम्पल ग्रोथ असेल त्याचबरोबर रिप्रोडक्शन असेल त्याचबरोबर सेन्सिटिव्हिटी असेल त्याचबरोबर सेल्युलर रेस्पिरेशन असेल त्याचबरोबर मेटाबॉलिझम असेल या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे या होण्यासाठी हे केमिकल्स यामध्ये रिस्पॉन्सिबल आहे. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये वेगवेगळे केमिकल्स आहे आणि त्यानुसार या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे तर या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये होत असतात. ॲक्च्युली दिस अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम दिस शो द डिफरंट टाईप्स इन द वर्ल्ड. आपण जर पाहिलं तर याचे वेगवेगळे इथे टाईप्स लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे आहे बट सम थिंग्स ऑल्सो प्रेझेंट ऑन द अर्थ दिस आर कन्सिडर ऑर दिस इज अ ॲक्ट लाईक अ नॉन लिव्हिंग अँड ऑल्सो ॲक्ट लाईक अ लिव्हिंग अँड दिस इज द व्हायरसेस. व्हायरसेस या असा प्रकार आहे की यांच्यामध्ये हे नॉन लिव्हिंगचे वैशिष्ट्य दाखवतात त्याचबरोबर हे लिव्हिंगचे वैशिष्ट्य देखील यामध्ये दाखवतात. When these are goes in the living organism, these are act as a living, and when these are present outside in the nature or these are not present in living things, these are act as a non-living. ज्यावेळेस व्हायरस हे बॉडीच्या बाहेर असतात त्यावेळेस ते नॉन लिव्हिंग सारखी ॲक्टिव्हिटी करतात आणि ज्यावेळेस हे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये जातात त्यावेळेस ते लिव्हिंग ऑर्गॅनिझम सारखी ॲक्टिव्हिटी यामध्ये शो करतात. सो these are considered as a non-living and also the living. त्यामुळे व्हायरस यांना लिव्हिंग आपण म्हणू शकतो त्याचबरोबर नॉन लिव्हिंग असं देखील आपण यामध्ये म्हणू शकतो. बट व्हॉट इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. मग लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये काय काय घडतं किंवा काय काय त्यांचे कॅरेक्टर आहे याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. सो फर्स्ट कॅरेक्टर इज द ग्रोथ. ग्रोथ these are occurs in the living organism, that means living organism in which the biomass is increases and also increase the size. लिव्हिंग ऑर्गॅनिझम जे आहे त्यांचा आकारही वाढतो दॅट मीन्स इन्क्रीज द साईज अँड ऑल्सो इन्क्रीज द बायोमास. त्याचबरोबर त्यांचं इन शॉर्ट ज्याला आपण वेट म्हणतो तर ते वेट देखील म्हणजे बायोमास देखील यामध्ये वाढतं अँड दिस इज द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. हे यामध्ये बेसिक कॅरेक्टरिस्टिक्स आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये. हाऊ दिस हॅपन इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम बिकॉज ऑफ द सेल डिव्हिजन. सेल डिव्हिजन म्हणजेच ज्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे यांची बॉडी जी सेलची तयार झालेली आहे या सेलचं कंटिन्युअस डिव्हिजन होतं आणि त्यानुसार इथे ग्रुप ऑफ सेल यामध्ये फॉर्म होतो त्यानुसार बॉडीची साईजही वाढते आणि त्याचबरोबर बायोमास देखील यामध्ये वाढतं. This happen only because of the cell division. But in case of plant, this is occurs continuously. But in case of animals,
दिस इज नॉट ऑकर इन कंटिन्युअसली द लाईफ स्पॅन. जेवढं पण एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं लाईफ आहे, म्हणजे जेवढं पण एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं लाईफ आहे, आयुष्य आहे, त्या आयुष्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्लांटमध्ये जोपर्यंत त्याचं लाईफ आहे तोपर्यंत त्यामध्ये डिव्हिजन होत असतं. बट इन केस ऑफ ॲनिमल these are not occurs the continuously, these are occurs up to the certain age. जर आपण ॲनिमलमध्ये पाहिलं तर अप टू सर्टन एज यामध्ये हे सेल डिव्हिजन चालतं आणि तोपर्यंत त्यांच्या लाईफमध्ये नवीन नवीन ज्या सेल आहे तर त्या इथे फॉर्म होत असतात. बट व्हॉट हॅपन इन केस ऑफ युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम? इन युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम दी सेल डिवाइड अँड फॉर्म अ टू न्यू सेल मायटॉटिकली. आता जर आपण युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये पाहिलं तर यांच्यामध्ये मायटॉसिस सेल डिव्हिजननुसार यांच्यामध्ये एका सेलच्या 2 सेल तयार होतात आणि ह्या दोन्हीच्या सेल आहेत तर यापासून 2 लिव्हिंग ऑर्गॅनिझम फॉर्म होतात. दॅट मीन्स इन केस ऑफ युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेल डिव्हिजन, that is the growth and reproduction, these are the same in case of unicellular living organism. युनिसेल्युलर म्हणजे एकपेशीय सजीवांमध्ये ही जी प्रोसेस आहे तर यामध्ये याला आपण रिप्रोडक्शन पण म्हणणार, त्याचबरोबर आपण याला ग्रोथ पण इथे म्हणणार. बट व्हॉट हॅपन इन केस ऑफ नॉन लिव्हिंगमध्ये जी ग्रोथ आहे तर ती होते, बट दिस इज द एक्सटर्नल. But in case of living organism, this is the internal. जर आपण पाहिलं तर नॉन लिव्हिंगमध्ये जी ग्रोथ आहे ती एक्सटर्नल आहे आणि लिव्हिंगमध्ये असणारी जी ग्रोथ आहे तर ती यामध्ये इंटरनल आहे. वाय? बिकॉज ऑफ दिस ऑकर्स बिकॉज ऑफ द सेल डिव्हिजन. इन नॉन लिव्हिंग थिंग्स वी कॅन ऑल्सो सी द ग्रोथ, बट दिस इज नॉट ऑकर्स बिकॉज ऑफ सेल डिव्हिजन. दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. नाव वी फोकस द सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स. त्यानंतर आपण यामध्ये फोकस करू सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स अँड दिस इज द रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन ऑल्सो वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दॅट लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस, दॅट मीन्स द न्यू ऑफस्प्रिंग, दिस आर प्रोड्यूस इन द लाईफ ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम फ्रॉम द पॅरेंट्स. आता जर आपण इथे पाहिलं तर जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे हे नवीन लिव्हिंग ऑर्गॅनिझम इथे तयार करतात आणि ह्याच कॅरेक्टरला इथे काय म्हणलं जातं? रिप्रोडक्शन. काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असे फॉर एक्झाम्पल फंगस और फंजाय. आता जर आपण इथे फंजाय पाहिलं किंवा ज्याला आपण फंगी इथे म्हणतो, दिस आर रिप्रोड्यूस एसेक्शुअली विथ द हेल्प ऑफ स्पोर. एसेक्शुअली मीन्स व्हॉट? विदाऊट गॅमेट फॉर्मेशन. म्हणजे डिप्लॉइड सेलपासून डिप्लॉइड सेल तयार करून विदाऊट गॅमेट फॉर्मेशन म्हणजे गॅमेट फॉर्म न करता, हॅप्लॉइड सेल फॉर्म न करता, फर्टिलायझेशन न करता जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम न्यू लिव्हिंग ऑर्गॅनिझम किंवा ऑफस्प्रिंग फॉर्म करतात त्यांना इथे आपण त्या प्रोसेसला इथे म्हणतो आपण एसेक्शुअल टाईप्स ऑफ रिप्रोडक्शन. अँड दिस आर हॅपन्स इन द फंगस. फंगसमध्ये या टाईपचं इथे रिप्रोडक्शन होतं लाईक ईस्ट, ज्यामध्ये एक्झाम्पल आहे, बेस्ट एक्झाम्पल ईस्ट. these are produced by asexually. And also the bacteria also produce the asexually. For example, which includes the different bacteria which include the Pseudomonas, E. coli, different bacteria. These are present on the earth and these are reproduced asexually. The unicellular algae, these are also reproduced asexually. Amoeba, this is also one of the example of protista. These are also reproduced asexually. And reproduction, these are occurs in this case asexually by the mitosis cell division. Mitosis cell division नुसार हे लिव्हिंग ऑर्गॅनिझम ज्यांना आपण लोअर लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणतो हे रिप्रोड्यूस करतात. म्हणजेच एकापासून दोन या पद्धतीने जे न्यू लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे ते इथे फॉर्म करतात. द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज द कॉन्शियसनेस. Living organism thinks and which having the ability
to sense their surrounding or also the environment, and which gives the response to environment with the help of stimuli. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये कॉन्शियसनेस आहे. दॅट मीन्स लिव्हिंग ऑर्गॅनिझम यांच्यामध्ये अशी ॲबिलिटी आहे की त्यांना इथे सेन्स होतो सराउंडिंगचा, त्याचबरोबर इन्व्हायरमेंटचा, आणि त्यानुसार लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन्व्हायरमेंटला काय करतात, स्टिम्युलाय देतात, म्हणजेच इथे रिस्पॉन्स देतात. आणि ह्याच कॅरेक्टरला आपण म्हणतो कॉन्शियसनेस. and these are occurs by the physical, chemical and also biological. यामध्ये 3 प्रकार आहे, फिजिकल, केमिकल आणि त्याचबरोबर बायोलॉजिकल. दॅट मीन्स these are occurs physically with the help of chemical and also give the sense response. This is considered as a biological, and this is we can see only in case of living organism, which is the also having the ability to self replicating, evolving and also the self regulating activity. These are present in the living organism with the help of gives the external stimuli. आता जर आपण इथे पाहिलं एक्झाम्पल, काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असे आहे की त्यांना ज्यावेळेस इन्व्हायरमेंटचं स्टिम्युलाय भेटतं त्यानुसार ते सेल्फ रिप्लिकेशन करतात, म्हणजेच यामध्ये ज्याला आपण डिव्हिजन म्हणू शकतो हे इथे करतात. त्याचबरोबर लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये इव्हॉल्युशन देखील यामध्ये हे नेचरमुळे घडत असतं. त्याचबरोबर सेल्फ रेग्युलेटिंग म्हणजे स्वतःच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे ते देखील त्या इन्व्हायरमेंटनुसार किंवा इन्व्हायरमेंटच्या चेंजनुसार ते स्वतःमध्ये ॲडॅप्ट करतात. आणि हे जे कॅरेक्टर आहे तर हे एक्सटर्नल स्टिम्युलायमुळे ते घडत असतं. जसं फॉर एक्झाम्पल आपण इथे एक्झाम्पल घेतलं प्लांट्स. प्लांटवरती ज्यावेळेस सनलाईट पडते त्यानुसार प्लांटमध्ये फोटोसिंथेसिस होतं, म्हणजेच प्लांटमध्ये एक ॲक्टिव्हिटी इथे कंडक्ट केली जाते आणि त्यानुसार प्लांटमध्ये जे फूड आहे तर ते इथे प्रोड्यूस होतं आणि त्यानुसार ज्या सेल आहे तर ह्या इथे डिव्हिजन करतात. प्लांटची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट इथे होत असते. त्यानंतर इथे आपण आणखी एक्झाम्पल घेऊ शकतो की जसं फॉर एक्झाम्पल आपण एक्सचेंज ऑफ गॅसेस करतो. आता एक्सचेंज ऑफ गॅसेस म्हणजे आपण ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड रिलीज करतो. या ऑक्सिजन ज्यावेळेस आपल्याला नेचरमध्ये भेटतं त्यानुसार आपण घेतो आणि त्यानुसार आपण कार्बन डायऑक्साईड रिलीज करतो आणि आपली जी बॉडी आहे त्याची ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती इथे कंडक्ट करतो. दिस ऑल हॅपन्स इन अवर लाईफ और इन प्लांट लाईफ बिकॉज ऑफ द इन्व्हायरमेंट. दॅट मीन्स लिव्हिंग ऑर्गॅनिझम गिव्ह द रिस्पॉन्स टू इन्व्हायरमेंट. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे इन्व्हायरमेंटला रिस्पॉन्स देतात. मग ते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये असेल, सेल्फ रिप्लिकेटिंग असेल किंवा इव्हॉल्युशन असेल. जसं फॉर एक्झाम्पल ॲटमॉस्फेरिक कंडिशन बदलली की त्यानुसार लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये काही न्यू कॅरेक्टर ॲडॅप्ट होतात. जसं फॉर एक्झाम्पल ह्युमन बिईंग हा मंकीपासून डेव्हलप झालेला लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. जर आपण थोडीशी यामध्ये हिस्ट्री पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं की ज्यावेळेस अगोदर ह्युमन बिईंग नव्हते त्या पिरियडमध्ये जे मंकी होते तर त्या पिरियडमध्ये जे प्लांट आहे त्यांची हाईट रिड्यूस झाली आणि त्यानुसार त्या फॉरेस्टमध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी त्या मंकीने जे कॅरेक्टर ॲडॅप्ट केले त्यानुसार हळूहळू लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये म्हणजे एक्झाम्पल मंकी की त्यांच्यामध्ये चेंज होत गेला आणि त्यापासून जो ह्युमन बिईंग आहे तर हा डेव्हलप झाला. म्हणजे इथे इव्हॉल्युशन देखील हे एक रिस्पॉन्स आहे जो लिव्हिंग ऑर्गॅनिझमने नेचरमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर सेल्फ रेग्युलेटिंग म्हणजे स्वतःच्या ॲक्टिव्हिटी डेव्हलप करणे किंवा स्वतःची ॲक्टिव्हिटी कंडक्ट करणे. जसं सनलाईट पडल्यानंतर प्लांटमध्ये फोटोसिंथेसिस ही प्रोसेस चालते, म्हणजेच इथे जे रेग्युलेशन आहे तर हे इन्व्हायरमेंटमुळे केलं जातं. दिस इज द कॉन्शियसनेस. प्लांट अँड ऑल्सो द ॲनिमल, युनिसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझम, ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव्हिंग दिस कॅरेक्टरिस्टिक्स अँड बिकॉज ऑफ दॅट दिस इज द डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक्स. म्हणून आपण याला डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक्स इथे म्हणणार. त्यानंतर आहे सेल्युलर ऑर्गॅनायझेशन. सेल दिस इज द बेसिक बिल्डिंग ब्लॉक ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. All living organisms, these are made up of from cell except virus.
आता व्हायरस जर आपण सोडले तर ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम दीज आर मेड अप फ्रॉम द सेल. Cell is the structural and functional basic unit of living organism, and cellular organization we can see in all living organism, and because of that this is considered as a defining character or defining feature of living organism. ये लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं डिफायनिंग फीचर आहे की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम दिस हॅव्हिंग द सेल. सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेलचे तयार झाले. सेलचे जे तयार झालेले आहेत त्यांनाच आपण इथे लिव्हिंगमध्ये कन्सिडर करतो. आणि म्हणून हे द नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स इज द कॉन्शियसनेस. लिव्हिंग ऑर्गॅनिझम थिंग्स अँड विच हॅव्हिंग द ॲबिलिटी टू सेन्स देअर surrounding or also the environment, and which gives the response to environment with the help of stimuli. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये कॉन्शियसनेस आहे. दॅट मीन्स लिव्हिंग ऑर्गॅनिझम यांच्यामध्ये अशी ॲबिलिटी आहे की त्यांना इथे सेन्स होतो सराउंडिंगचा, त्याचबरोबर इन्व्हायरमेंटचा, आणि त्यानुसार लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन्व्हायरमेंटला काय करतात, स्टिम्युलाय देतात, म्हणजेच इथे रिस्पॉन्स देतात. आणि ह्याच कॅरेक्टरला आपण म्हणतो कॉन्शियसनेस. अँड these आर ऑकर्स बाय द फिजिकल, केमिकल अँड ऑल्सो बायोलॉजिकल. यामध्ये 3 प्रकार आहे, फिजिकल, केमिकल आणि त्याचबरोबर बायोलॉजिकल. दॅट मीन्स these आर ऑकर्स फिजिकली विथ द हेल्प ऑफ केमिकल अँड ऑल्सो गिव्ह द सेन्स रिस्पॉन्स. दिस इज कन्सिडर्ड ॲज अ biological, and this is we can see only in case of living organism, which is the also having the ability to self replicating, evolving and also the self regulating activity. These are present in the living organism with the help of gives the external stimuli. आता जर आपण इथे पाहिलं एक्झाम्पल, काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असे आहे की त्यांना ज्यावेळेस इन्व्हायरमेंटचं स्टिम्युलाय भेटतं त्यानुसार ते सेल्फ रिप्लिकेशन करतात. म्हणजेच यामध्ये ज्याला आपण डिव्हिजन म्हणू शकतो हे इथे करतात. त्याचबरोबर लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये इव्हॉल्युशन देखील यामध्ये हे नेचरमुळे घडत असतं. त्याचबरोबर सेल्फ रेग्युलेटिंग म्हणजे स्वतःच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहे ते देखील त्या इन्व्हायरमेंटनुसार किंवा इन्व्हायरमेंटच्या चेंजनुसार ते स्वतःमध्ये ॲडॅप्ट करतात. आणि हे जे कॅरेक्टर आहे तर हे एक्सटर्नल स्टिम्युलायमुळे इथे घडत असतं. जसं फॉर एक्झाम्पल आपण इथे एक्झाम्पल घेतलं प्लांट्स. प्लांटवरती ज्यावेळेस सनलाईट पडते त्यानुसार प्लांटमध्ये फोटोसिंथेसिस होतं, म्हणजेच प्लांटमध्ये एक ॲक्टिव्हिटी इथे कंडक्ट केली जाते आणि त्यानुसार प्लांटमध्ये जे फूड आहे तर ते इथे प्रोड्यूस होतं आणि त्यानुसार ज्या सेल आहे तर ह्या इथे डिव्हिजन करतात. प्लांटची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट इथे होत असते. त्यानंतर इथे आपण आणखी एक्झाम्पल घेऊ शकतो की जसं फॉर एक्झाम्पल आपण एक्सचेंज ऑफ गॅसेस करतो. आता एक्सचेंज ऑफ गॅसेस म्हणजे आपण ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड रिलीज करतो. या ऑक्सिजन ज्यावेळेस आपल्याला नेचरमध्ये भेटतं त्यानुसार आपण हे घेतो आणि त्यानुसार आपण कार्बन डायऑक्साईड रिलीज करतो आणि आपली जी बॉडी आहे त्याची ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती इथे कंडक्ट करतो. दिस ऑल हॅपन्स इन अवर लाईफ और इन प्लांट लाईफ बिकॉज ऑफ द इन्व्हायरमेंट. दॅट मीन्स लिव्हिंग ऑर्गॅनिझम गिव्ह द रिस्पॉन्स टू इन्व्हायरमेंट. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम हे इन्व्हायरमेंटला रिस्पॉन्स देतात. मग ते वेगवेगळ्या फॉर्ममध्ये असेल, सेल्फ रिप्लिकेटिंग असेल किंवा इव्हॉल्युशन असेल. जसं फॉर एक्झाम्पल ॲटमॉस्फेरिक कंडिशन बदलली की त्यानुसार लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये काही न्यू कॅरेक्टर ॲडॅप्ट होतात. जसं फॉर एक्झाम्पल ह्युमन बीइंग हा मंकीपासून डेव्हलप झालेला लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. जर आपण थोडीशी यामध्ये हिस्ट्री पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं की ज्यावेळेस अगोदर ह्युमन बीइंग नव्हते त्या पिरियडमध्ये जे मंकी होते तर त्या पिरियडमध्ये जे प्लांट आहे त्यांची हाईट रिड्यूस झाली आणि त्यानुसार त्या फॉरेस्टमध्ये सर्वाईव्ह करण्यासाठी त्या मंकीने जे कॅरेक्टर ॲडॅप्ट केले त्यानुसार हळूहळू लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये म्हणजे एक्झाम्पल मंकी की त्यांच्यामध्ये चेंज होत गेला आणि त्यापासून जो ह्युमन बीइंग आहे तर हा डेव्हलप झाला. म्हणजे इथे इव्हॉल्युशन देखील हे एक रिस्पॉन्स आहे जो लिव्हिंग ऑर्गॅनिझमने नेचरमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर सेल्फ रेग्युलेटिंग म्हणजे स्वतःच्या ॲक्टिव्हिटी
डेव्हलप करणे किंवा स्वतःची ॲक्टिव्हिटी कंडक्ट करणे. जसं सनलाईट पडल्यानंतर प्लांटमध्ये फोटोसिंथेसिस ही प्रोसेस चालते. म्हणजेच इथे जे रेग्युलेशन आहे तर हे इन्व्हायरमेंटमुळे केलं जातं. दिस इज द कॉन्शियसनेस. Plant and also the animal, unicellular living organism, all living organism having these characteristics, and because of that this is the defining characteristics. म्हणून आपण याला डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक्स इथे म्हणणार. त्यानंतर आहे सेल्युलर ऑर्गॅनायझेशन. सेल दिस इज द बेसिक बिल्डिंग ब्लॉक ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम these are made up of from cell except virus. आता व्हायरस जर आपण सोडले तर ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम these are made up of from the cell. Cell is the structural and functional basic unit of living organism, and cellular organization we can see in all living organism, and because of that this is considered as a defining character or defining feature of living organism. हे लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं डिफायनिंग फीचर आहे की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम दिस हॅव्हिंग द सेल. सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम सेलचे तयार झाले. सेलचे जे तयार झालेले आहेत त्यांनाच आपण इथे लिव्हिंगमध्ये कन्सिडर करतो, आणि म्हणून हे देखील कॅरेक्टरिस्टिक्स यामध्ये डिफायनिंगमध्ये येतं. द नेक्स्ट फीचर इज बायोलॉजिकल ऑर्गॅनायझेशन. It starts with the microscopic molecular level, which where four types of molecules, that is the carbohydrate, these include the protein, lipid, and also the nucleic acid. These are organized into tissue and tissue into the organelles of the cells, and these the cell organelles are themselves organized into the cell, and the cell in turns the organized into the organ, and also the organ these are organized into the organ system. That is in case of multicellular living organism. For example, multicellular organism is having the small unit, this is the cell. Actually this cell these are made up of from the different cell organelles, and the cell organelles these are made up of from the four type of molecules. लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा सेलचा तयार झालेला आहे, आणि सेल ही फोर मेन टाईपचे मॉलिक्यूलची तयार झाली. त्यामध्ये आहे कार्बोहायड्रेट, त्यानंतर प्रोटीन, त्यानंतर लिपिड्स, आणि त्याचबरोबर आहे न्यूक्लिक ॲसिड. या फोर टाईपच्या जे केमिकल्स आहेत त्यापासून तयार झालेली आहे सेल मधील डिफरंट सेल ऑर्गॅनल्स अँड ऑल्सो द सायटोप्लाझम इन द सेल, अँड दिस अ सेल which make a group and which become the group which show the same function which called as the tissues. त्यानंतर मल्टीसेल्युलरमध्ये जर आपण पाहिलं तर या ज्या सेल आहे ज्या सेम फंक्शन करतात त्यांना आपण म्हणतो टिश्यू. त्याचबरोबर मल्टीसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये ज्या सिमिलर टाईपच्या टिश्यू आहेत त्यांच्या ग्रुपपासून इथे तयार होतं ऑर्गॅन, आणि ऑर्गॅनपासून यामध्ये तयार होतं सिस्टीम, दॅट इज कन्सिडर ॲज अ organ system, and which make the multicellular living organism. That is this is the considered as a organization, that is the biological organization. हे बायोलॉजिकल ऑर्गॅनायझेशन यामध्ये आपल्याला सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये दिसतं. म्हणजे सगळे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यांच्यामध्ये चार महत्त्वाचे केमिकल्स आहे किंवा मॉलिक्युल्स आहे. त्यामध्ये येतं कार्बोहायड्रेट, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये आहे प्रोटीन, लिपिड, आणि त्याचबरोबर न्यूक्लिक ॲसिड. This show the main role in all living organism, and this living organism also show the organ system, but these are live in a population. What is mean by population? The group of similar types of living organism. जे लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा जो ग्रुप आहे, जे सिमिलर टाईपचा जो ग्रुप आहे त्यांनाच आपण इथे पॉप्युलेशन म्हणतो. जसं फॉर एक्झाम्पल एक ह्युमन बिंगचा ग्रुप असेल किंवा प्लांटचा ग्रुप असेल किंवा इथे एखाद्या टाईपच्या ॲनिमल्सचा ग्रुप असेल, कॅटलचा. दिस शो द सिमिलर ग्रुप ऑफ सिमिलर टाईप्स ऑफ पेसीस, दिस इज कॉल्ड ॲज द पॉप्युलेशन. मल्टीसेल्युलर लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये आपल्याला असं दिसतं की ते सिमिलर टाईपच्या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये राहतात, त्याचबरोबर ते डिफरंट टाईपच्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम सोबतसुद्धा राहतात, दॅट इज फॉर्म द कम्युनिटीज. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा चार महत्त्वाच्या मॉलिक्युल्सचं तयार झालं आहे. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये ऑर्गॅन सिस्टीम आहे, आणि ऑर्गॅन सिस्टीम असणारे लिव्हिंग ऑर्गॅनिझम
सेम टाईमच्या स्पेसिसच्या ग्रुपने राहतात, म्हणजे पॉप्युलेशनमध्ये राहतात. त्याचबरोबर अदर लिव्हिंग ऑर्गॅनिझमसोबत देखील राहतात, म्हणजे कम्युनिटीमध्ये देखील इथे राहतात. अँड विच आर द पार्ट ऑफ इकोसिस्टीम. ॲक्च्युली ते फक्त लिव्हिंग ऑर्गॅनिझमसोबतच नाही, तर नॉन लिव्हिंग थिंगसोबत देखील राहतात. अँड विच फॉर्म अ इकोसिस्टीम अँड विच ऑल्सो फॉर्म the part of biosphere that is the area on the earth where the all the lives these are found, that is all living organism these are present, जिथे सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम इथे राहतात. and organization is the regulated at each step by the four process, that is aggregation, that is the grouping of smaller unit to form a larger unit. Also show the interaction, that is the interaction among the aggregates, and also show the equilibrium, that is the stability or a balance, and also change. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये एक ॲबिलिटी अशी की लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा ॲग्रिगेट करून राहतो, म्हणजे ॲग्रिगेशन करतो म्हणजेच ग्रुपने राहतो. त्याचबरोबर ग्रुपमध्ये जेवढे पण थिंग्स आहे त्यांच्यासोबत तो इंटरॅक्ट होतो, म्हणजेच त्याचं इंटरॅक्शन चालतं त्या ॲग्रिगेटमध्ये असणाऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमसोबत. त्याचबरोबर लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा हे ट्राय करतो की आपली जी बॉडी आहे तर ती स्टेबल करणे, बॅलन्स करणे, ही ॲबिलिटी लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये दिसते. त्याचबरोबर लिव्हिंग ऑर्गॅनिझम त्याच्या लाईफमध्ये कंटिन्युअस चेंज करत असतो, म्हणजेच त्यांच्यामध्ये चेंजिंग ही ॲबिलिटी देखील दिसते. दिस इज द ऑल कन्सिडर ॲज अ बायोलॉजिकल ऑर्गॅनायझेशन. यालाच इथे आपण बायोलॉजिकल ऑर्गॅनायझेशन म्हणणार. दिस इज ऑल्सो वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. हे आपण नॉन लिव्हिंग थिंग्समध्ये पाहू शकत नाही. हे कॅरेक्टर आपल्याला लिव्हिंगमध्ये दिसतं की ग्रुपने राहणे, त्याचबरोबर इंटरॅक्ट होणे, बॉडीचं इक्विलिब्रियम मेंटेन करणे, त्याचबरोबर कंटिन्युअस लाईफमध्ये चेंज होत राहणे. हा जो बदल आहे किंवा हे जे प्रकार आहे तर वी कॅन सी इन केस ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. The next characteristics of living organism, and this is the respiration. Respiration is the process of regeneration of energy by breaking of the carbon-carbon bond of a complex compound through the oxidation in the cell. लिव्हिंग ऑर्गॅनिझम ही सेलची तयार झालेली आहे, आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझम यांच्यामध्ये असणाऱ्या ज्या सेल्स आहे यांच्यामध्ये जे कॉम्प्लेक्स कंपाऊंड आहे, जे कार्बन कार्बनचे तयार झाले त्यांच्यामध्ये असणारा बॉन्ड ब्रेक होणे आणि त्यापासून रिलीज एनर्जी होणे, यालाच आपण इथे म्हणणार रेस्पिरेशन किंवा एनर्जी रिलीज होणे. कार्बन कार्बन बॉन्ड ब्रेक होऊन याला आपण कन्सिडर करणार रेस्पिरेशन. अँड दिस रेस्पिरेशन इन विच energy these are released, and this is the main characteristics feature of this respiration. And this energy these are in the form of ATP, that is the adenosine triphosphate. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये असणारे जे कॉम्प्लेक्स कंपाऊंड आहे, जे कार्बन कार्बनचे तयार झाले त्यांच्यामधला बॉन्ड ब्रेक होऊन त्यातून एनर्जी तयार होणे, म्हणजे ATP तयार होणे, यालाच इथे रेस्पिरेशन म्हणतात. रेस्पिरेशन हे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये घडतं, म्हणजे ATP इथे फॉर्म हा जो प्रकार आहे तर ह्या लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये होतो. आणि हा जो प्रकार आहे तर यामध्ये जे तयार होणारं ATP आहे these are utilized for the different purposes, and these different purposes in which the ATP these are utilized, and this is also the character show in case of living organism. सजीवांमध्ये हा ATP तयार होणारा जो प्रकार आहे तो आपल्याला पाहायला भेटतो, जो नॉन लिव्हिंगमध्ये नाही. and this is the characteristics feature of living organism, that is the formation of ATP, that is the respiration, ज्यालाच आपण इथे respiration म्हणतो, म्हणजे formation of ATP. and these are the one of the energy source, these are present in universal energy carrier, ज्यालाच आपण इथे जे ATP फॉर्मेशन आहे किंवा हा जो सोर्स आहे त्यालाच आपण युनिव्हर्सल एनर्जी कॅरियर असं म्हणतो. ड्युरिंग द ॲरोबिक अँड anaerobic the oxygen these are utilized and these are not utilized. On the basis of that they show the two type. आता इथे ॲरोबिक आणि ॲनारोबिक हा जो प्रकार आहे तर यामध्ये रेस्पिरेशनचे दोन टाईप्स पडतात. ॲरोबिकमध्ये ऑक्सिजनचा युटिलाइज केला जातो, तिथे मायटोकॉन्ड्रिया इसेन्शियल असतो. व्हॉट इज मीन ऑफ मायटोकॉन्ड्रिया? दिस इज वन ऑफ द सेल ऑर्गेनल. ज्या सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया आहे त्या सेलमध्ये ऑक्सिजनचा युटिलाइज केला जातो
आणि हे कार्बन कार्बन बॉन्ड ब्रेक करून यामध्ये जी ATP आहे ती इथे रिलीज केलं जातं, ज्याला आपण ॲरोबिक रेस्पिरेशन इथे म्हणतो. ॲनारोबिकमध्ये मायटोकॉन्ड्रिया, ज्या सेलमध्ये ऑक्सिजनचं युटिलाइज होत नाही त्या सेलमध्ये मायटोकॉन्ड्रिया नसतं आणि त्यानुसार तिथे जे रेस्पिरेशन घडतं ते ॲनारोबिक असतं, पण तिथे देखील ATP तयार होतं. बट ॲक्च्युली द मायटोकॉन्ड्रिया दिस इज रिस्पॉन्सिबल फॉर प्रोड्यूस द हाय अमाऊंट ऑफ ATP. जर आपण यामध्ये पाहिलं तर जे मायटोकॉन्ड्रिया आहे तर या मायटोकॉन्ड्रियाचा यूज करून लिव्हिंग ऑर्गॅनिझम हाय अमाऊंटमध्ये ATP तयार करतो आणि म्हणून मायटोकॉन्ड्रियाला इथे म्हणलं जातं पॉवर हाऊस ऑफ द सेल, बिकॉज दिस प्रोड्यूस द हाय अमाऊंट ऑर लार्ज अमाऊंट ऑफ एनर्जी. त्यानंतरचं नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स आहे इव्हॉल्युशन. लिव्हिंग ऑर्गॅनिझम इन विच द इव्हॉल्युशन इज ऑकर्स. सजीवांमध्ये इव्हॉल्युशन होतं, म्हणजेच लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या लाईफमध्ये काही चेंजेस इथे होतात आणि ते जे चेंजेस आहे तर हे यामध्ये चांगले जे फीचर्स आहे तर ते इथे डेव्हलप करतात जे त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला इसेन्शियल आहे. दॅट इज द प्रेझेंट, पास्ट अँड फ्युचर of that living organism. These are linked by the common genetic material but which is degrees and this is considered as evolution. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये जे प्रेझेंट आहे किंवा त्याचं जे पास्ट आहे किंवा फ्युचर आहे यामध्ये काही बदल इथे घडत असतो आणि तो जो बदल आहे तर हा बदल फक्त वरतीच नाही तर जेनेटिक मटेरियल जे आहे ह्या लेवलला इथे घडतो आणि जो त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला बेनिफिशियल असतो. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये जे जेनेटिक मटेरियल आहे त्यानुसार जो बदल इथे घडत असतो तो बदल म्हणजे इव्हॉल्युशन आणि हा बदल खूप स्लो टाईपचा असतो आणि हा बदल फक्त आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये पाहू शकतो. त्यानंतरचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे होमोस्टॅटिस्टिस. व्हॉट इज मीन बाय होमोस्टॅटिस्टिस? होमोस्टॅटिस्टिस दॅट मीन्स द लिव्हिंग ऑर्गॅनिझम मेंटेन देअर इंटरनल structure or internal environment is considered as a homostatistis. होमोस्टॅटिस्टिस म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम त्याच्या बॉडीमध्ये असणारं जे इंटरनल, ज्याला आपण इंटरनल म्हणतो, हे इंटरनल एन्व्हायरमेंट कॉन्स्टंट ठेवतो, मेंटेन ठेवतो. या कॅरेक्टरिस्टिक्सला होमोस्टॅटिस्टिस इथे म्हणतात. दिस होमोस्टॅटिस्टिस क्वाइन द अमेरिकन फिजिओलॉजिस्ट अँड दिस इज द वॉल्टर ब्रॅडफोर्ड कॅनॉन इन 1929. 1929मध्ये वाल्टर यांनी हे जे अमेरिकन फिजिओलॉजिस्ट आहे तर यांनी ही जी टर्म आहे तरी इथे कॉइन केली की लिव्हिंग ऑर्गॅनिझम आपल्या बॉडीमध्ये जे असणारं इन्व्हायरमेंटल कंडिशन आहे किंवा आतली जी कंडिशन आहे ती इथे कॉन्स्टंट ठेवत असतो. त्यानंतरचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे मेटाबॉलिझम. इट इज द फ्युचर ऑफ लिव्हिंग थिंग्स, द सम टोटल ऑफ ऑल द केमिकल रिॲक्शन्स ऑकर्स इन द लिव्हिंग ऑर्गॅनिझम और बॉडी ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज कॉल्ड एज द मेटाबॉलिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये वेगवेगळ्या टाईपच्या केमिकल रिॲक्शन होतात, त्या सगळ्यांना इथे मेटाबॉलिझम म्हणलं तर यामध्ये 2 टाईपच्या रिॲक्शन येतात, ॲनाबॉलिझम अँड कॅटाबॉलिझम. ॲनाबॉलिझम आणि कॅटाबॉलिझम यांना कंबाईनली आपण मेटाबॉलिझम म्हणतो. ॲनाबॉलिझममध्ये सिम्पलचं कन्व्हर्जन कॉम्प्लेक्समध्ये केलं जातं, सिंथेसिस ऑफ कॉम्प्लेक्स मटेरियल, आणि त्याचबरोबर कॅटाबॉलिझममध्ये जे कॉम्प्लेक्स आहे त्याचं कन्व्हर्जन इथे सिम्पलमध्ये केलं जातं. बोथ टाईप ऑफ रिॲक्शन ऑकर्स इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये दोन्हीही टाईपच्या रिॲक्शन इथे होत असतात. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक्स फीचर ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. हिअर यू कॅन सी द anabolic activities and catabolic activities occurs in the living organism. Anabolic reactions store the energy in our body or living organism. Catabolic reaction in which release the energy. बॉडीमध्ये एनर्जी स्टोअर होणे ही ॲनाबॉलिक ॲक्टिव्हिटी आहे. बॉडीमधली जी एनर्जी आहे ती रिलीज होणे ही यामध्ये कॅटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज आहे. एनर्जी दिस आर ॲब्झॉर्ब रिॲक्शन आर टर्म ॲज अ एंडर्मिक और एंडोगोनिक रिॲक्शन. In this chemical reaction, the energy these are liberated and because of that this is considered as a exergonic reaction. Endergonic and exergonic on the basis of energy. These are the sum total building up the constructive process. ह्या प्रोसेसला कन्स्ट्रक्टिव्ह प्रोसेस आपण म्हणतो कारण यामध्ये जे केमिकल्स आहेत ते बिल्ड केले जातात. यामध्ये ही जी प्रोसेस आहे कॅटाबॉलिक याला आपण डिस्ट्रक्टिव्ह म्हणणार कारण ह्या प्रोसेसमध्ये
जे केमिकल्स आहे यांचं ब्रेकडाऊन इथे केलं जातं. इन दिस ॲनाबॉलिक रिॲक्शन प्रोड्यूस द कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल फ्रॉम द सिम्पलर. साध्या मॉलिक्युल्सपासून कॉम्प्लेक्स मॉलिक्यूल इथे फॉर्म केले जातात. इन कॅटाबॉलिक रिॲक्शन द कॉम्प्लेक्स these are converted into simple. In anabolic reaction or activity, the reaction these are required for growth, maintenance and also the storage in the living body. But in this chemical reaction that is catabolic, this reaction required to perform the breakdown reaction. यामध्ये ब्रेकडाऊन केलं जातं, म्हणजेच यामध्ये जी ग्रोथ आहे किंवा मेंटेनन्स आहे, स्टोरेज यामध्ये केलं जात नाही. यामध्ये बेस्ट एक्झाम्पल आहे फोटोसिंथेसिस. फोटोसिंथेसिसमध्ये कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर these are utilized to make the glucose. That is one of the type of carbohydrate, that is the carbon compound. But in this chemical reaction, the respiration this occurs or in which the carbohydrate these are break down with the help of oxygen and which make again carbon dioxide and H2 that is the water and which also release the energy. ह्या केमिकल रिॲक्शनमध्ये ॲनाबॉलिकमध्ये जे कार्बन डायऑक्साईड आहे आणि वॉटर आहे त्यांच्यापासून जे ऑर्गॅनिक केमिकल आहे हे तयार केलं जातं. आणि ह्या प्रोसेसमध्ये कॅटाबॉलिकमध्ये ऑर्गॅनिक केमिकलपासून जे एनर्जी आहे, वॉटर आहे आणि त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड इथे तयार केलं जातं. दिस फोटोसिंथेसिस रिक्वायर एनर्जी आणि दिस रेस्पिरेशन इन विच एनर्जी इज रिलीज. फोटोसिंथेसिससाठी एनर्जीची गरज असते आणि रेस्पिरेशनमध्ये एनर्जी रिलीज केली जाते. हा इथे मेन डिफरन्स बिटवीन आहे. नाव वी फोकस ऑन द जनरल क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ऑन द बेसिस ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स. डिफरंट काइंड्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम present on the earth. These show the different ability. First we focus on the temperature. Actually all living things have been categorized into different groups on the basis of common features, and this feature in which the first is the different characters these are include. The first is the temperature. On the basis of body temperature, living things can be divided into two types: ectothermic living organism and endothermic living organism. The animal require the energy, and this energy these are produced in the metabolic activity, and at the time of energy formation body heat also released or generated, and this heat these are maintained on the basis of their own metabolic activity. That animals having this ability these are included in द एंडोथर्मिक. जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम स्वतःच्या बॉडीमध्ये मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी कंडक्ट करून बॉडीची जी हीट आहे, नेचरमध्ये जगण्यासाठी बॉडीची जी हीट आहे ती मेंटेन करतात, त्या ॲनिमल्सला इथे म्हणतात एंडोथर्मिक ॲनिमल्स, विच इन्क्लूड द बर्ड्स, मॅमल्स अँड ऑल्सो फ्यू फिशेस. यामध्ये काही फिशेस येतात, त्याचबरोबर काही ॲनिमल्स त्यामध्ये मॅमल्स येतात. त्याचबरोबर फिशेसमध्ये ट्यूना फिश अँड स्वॉर्ड फिश these are the endothermic animal. The animal which having the ability to maintain their body temperature by metabolic activity or their own metabolic activity. स्वतःच्या बॉडीच्या ज्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज आहे त्यानुसार बॉडीची हीट मेंटेन करण्याची ॲबिलिटी या ॲनिमलमध्ये असते, म्हणजे एंडोथर्मिक ॲनिमलमध्ये असते. But the next type this is the ectothermic animals. What is meant by ectothermic animals? The animals or living organism which maintain their body temperature by using the environment, or these are utilize the environment for maintain the body temperature. हे नेचरचा इथे वापर करतात आणि त्यानुसार बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करतात. म्हणजे नेचरमधून जी हीट आहे ती रिसीव करतात आणि त्यानुसार बॉडीची जी हीट आहे ती इथे मेंटेन करतात. असे जे आहे तर त्यांना आपण म्हणतो एक्टो. एक्टो मीन्स आउटसाईड अँड एंडो मीन्स इनसाईड. म्हणजे हे बाहेरून जी हीट आहे ती घेऊन बॉडी मेंटेन करतात. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आहे डेझर्ट लिझार्ड, त्याचबरोबर यांच्यामध्ये काही ॲनिमल्स आहेत. सम ऑर्गॅनिझम विच आर कॅपेबल ऑफ मेंटेनिंग द स्टेबल बॉडी टेम्परेचर. मग आता काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम काय करतात, त्यांची जी बॉडी टेम्परेचर आहे
ते इथे स्टेबल ठेवतात विथ द हेल्प ऑफ इन्व्हायरमेंट और विदाऊट हेल्प ऑफ इन्व्हायरमेंट. म्हणजे इथे इन्व्हायरमेंटचा वापर केला जातो किंवा केला जात नाही. मग असे लिव्हिंग ऑर्गॅनिझम, असे ॲनिमल की त्यांच्यामध्ये ॲबिलिटी, दिज आर स्टेबल बॉडी टेम्परेचर इंडिपेंडंट ऑफ द इन्व्हायरमेंट. म्हणजे इन्व्हायरमेंटचा वापर न करता जे बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवतात, स्टेबल ठेवतात, कॉन्स्टंट ठेवतात. म्हणजेच इन्व्हायरमेंटचा कोणताही वापर न करता बॉडीचं टेम्परेचर तसंच मेंटेन ठेवणारे जे ॲनिमल्स आहे, दीज आर इन्क्लूड इन होमिओथर्मिक और दीज आर ऑल्सो कॉल्ड ॲज द वॉर्म ब्लडेड, दीज आर ऑल्सो कॉल्ड ॲज द एंडोथर्मिक. ज्यांना आपण इथे होमिओथर्मिक म्हणतो किंवा त्यांनाच म्हणलं जातं वॉर्म ब्लडेड किंवा त्यांनाच इथे म्हणलं जातं एंडोथर्मिक. म्हणजे बाहेरच्या नेचरमधली जी हीट आहे किंवा जे टेम्परेचर आहे यांचा यांच्या बॉडीवरती इफेक्ट होत नाही, त्यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. मग यामध्ये कोण कोण येतं? बर्ड्स, त्याचबरोबर मॅमल्स, दीज आर इन्क्लूड इन दिस टाईप ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. द नेक्स्ट टाईप, दिस इज द पॉयक्लोथर्मिक और दीज आर ऑल्सो कॉल्ड ॲज द कोल्ड ब्लडेड और दिस इज कॉल्ड ॲज द एक्टोथर्मिक. The environmental temperature or heat, these are required to maintain or stable the body temperature. हे असे ॲनिमल की स्वतःच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी एन्व्हायरमेंटच्या टेम्परेचरचा हीटचा वापर करतात. म्हणजे यांची जी बॉडी आहे याचं टेम्परेचर इथे फ्लेक्च्युएट होतं नेचरनुसार, हे यांच्या बॉडीचं टेम्परेचर मेंटेन करतात. असे जे ॲनिमल्स आहेत दीज आर इन्क्लूड इन द पॉयक्लोथर्मिक और द कोल्ड ब्लडेड और दीज आर कॉल्ड ॲज द एक्टोथर्मिक. यामध्ये कोण कोण येतं? ॲम्फिबियन्स, रेप्टाइल्स आणि इन्सेक्ट. ॲम्फिबियन्स मीन्स द लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच डिपेंड ऑन द वाटर अँड ऑल्सो दीज आर सर इन अ वाटर अँड ऑल्सो द टेरिस्ट्रियल. जे जमिनीवरती राहतात आणि पाण्यामध्ये राहतात ते जनरली आपण रेप्टाइल्स ॲम्फिबियनमध्ये कन्सिडर करतो. जे सरपटणारे आहे म्हणजे जे सरपटून चालतात पोटावरती त्यांना आपण इथे कन्सिडर करतो रेप्टाइल्समध्ये. त्यांची क्रिपिंग हॅबिट्स देखील आहे. अँड अदर दीज आर द इन्सेक्ट, दीज ऑल्सो हॅविंग द ॲबिलिटी टू मेंटेन द बॉडी टेम्परेचर ऑन द बेसिस ऑफ इन्व्हायरमेंट और इन विच द टेम्परेचर इज चेंज ऑन द बेसिस ऑफ इन्व्हायरमेंट. म्हणजे निसर्गानुसार यांच्या बॉडीचं टेम्परेचर हे फ्लेक्च्युएट होतं म्हणजे चेंज होतं. त्यांना आपण म्हणतो पॉयक्लोथर्मिक किंवा त्यांनाच म्हणलं जातं कोल्ड ब्लडेड किंवा त्यांनाच इथे म्हणलं जातं एक्टोथर्मिक. सो ॲनिमलचे दोन टाईप इथे ऑन दी बेसिस ऑफ हीट मेंटेनन्स, दीज आर एक्टोथर्मिक और एंडोथर्मिक. त्यानुसार बॉडी टेम्परेचर मेंटेन ॲबिलिटी ऑन दी बेसिस ऑफ दॅट हॅविंग टू टाईप होमिओथर्मिक अँड ऑल्सो द पॉयक्लोथर्मिक. यानुसार आपण इथे ॲनिमलचे टाईप्स पाहिले, क्लासिफिकेशन आपण इथे पाहिलं. दीज आर द जनरल व्ह्यू ऑफ क्लासिफिकेशन. टेक फॉर दिस क्लासिफिकेशन अँड दिस इज द टेम्परेचर और हीट. The living organism also show the two types on the basis of their sleeping habit. Some living organism is having the ability to survive in only in the summer season and these are sleep in winter season. काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम असे असतात की जे विंटर सीझनमध्ये आपल्याला नेचरमध्ये दिसत नाही, म्हणजे ते स्लीप कंडिशनमध्ये असतात किंवा त्यांची जी बॉडी आहे ती डॉर्मंट फॉर्ममध्ये असते. आणि असे जे ॲनिमल्स आहे जे समरमध्ये फिरतात म्हणजे सर्वाय करतात आणि विंटरमध्ये नेचरमध्ये सर्वाय करू शकत नाही, असे जे ॲनिमल्स आहे दीज आर कॉल्ड ॲज द हायबरनेशन्स ॲनिमल. त्यांना इथे आपण म्हणतो हायबरनेशन. दुसरा टाईप आहे ॲस्टिवेशन्स. द सम लिव्हिंग ऑर्गॅनिझम दीज आर नॉट सर्वाय इन समर सीझन. जे असे ॲनिमल्स की जे समर सीझनमध्ये डॉर्मंट कंडिशनमध्ये राहतात म्हणजे स्लीप कंडिशनमध्ये राहतात समर सीझनमध्ये, उन्हाळ्यामध्ये. त्याचबरोबर ज्याला आपण ड्राय कंडिशन म्हणतो. आणि त्यानंतर जे विंटर सीझनमध्ये सर्वाय करतात म्हणजे जे ॲनिमल्स समर सीझनमध्ये डॉर्मन्सी फॉर्ममध्ये राहतात म्हणजे इनॲक्टिव्ह फॉर्ममध्ये राहतात त्यांना म्हणलं जातं ॲस्टिवेशन. म्हणजे ॲनिमल्स कधी सर्वाय करतात त्यानुसार त्यांचे दोन टाईप्स पडतात. यामध्ये पहिला आहे हायबरनेशन्स अँड सेकंड इज द ॲस्टिवेशन. The living organism also or animal also divided into two types, the osmoconformer and osmoregulator on the basis of regulation. काही ॲनिमल्स असे आहेत की त्यांच्यामध्ये जी ऑस्मोटिक कंडिशन आहे तर ती इन्व्हायरमेंटसोबत इथे जी कंडिशन आहे तर ती मेंटेन केली जाते. आणि काही असे ॲनिमल्स आहे
की ते इथे मेंटेन करू शकत नाही, त्यानुसार इथे त्यांचे दोन टाईप्स पडतात, ऑस्मो कन्फर्मर अँड द ऑस्मो regulator. Question is that what is meant by osmoconformer? The animals whose body is isoosmotic with outer environment are called as osmoconformer. ज्यांच्या बॉडीमध्ये जी ऑस्मोटिक कंडिशन आहे ती चेंज होते ऑन द बेसिस ऑफ इन्व्हायरमेंटनुसार ऑस्मोटिक कंडिशन चेंज होणे, असे जे ॲनिमल्स आहे त्यांना आपण म्हणतो ऑस्मोकन्फर्मर. यामध्ये कोण कोण येतं? हॅग फिशेस, that is the jawless member of the class Aganthus, and also which include the coelacanths, that is the latimeria. These are also include the asoma branch, and these are also include the marine invertebrates. These are the animals these having the ability to maintain the osmotic on the basis of environment. म्हणजे वातावरणानुसार यांच्या बॉडीमध्ये जे ऑस्मोटिक कंडिशन आहे ती यामध्ये चेंज होते, आणि असे जे ॲनिमल्स आहेत त्यांना आपण म्हणतो ऑस्मोकन्फर्मर. द ॲनिमल्स हुज बॉडी फ्लुइड आर नॉट आयसोटोनिक विथ द आउटसाइड इन्व्हायरमेंट. निसर्गानुसार ज्यांच्या बॉडीमध्ये जे सोल्युशन आहे किंवा जी बॉडी आहे त्यामध्ये असणारं जे फ्लुइड आहे तर ते आयसोटोनिक यामध्ये नाही. म्हणजे नेचरनुसार यांच्या बॉडीच्या फ्लुइडमध्ये आयसोटोनिक जो प्रकार आहे तो इथे राहत नाही, किंवा ज्यांच्यामध्ये आयसोऑस्मोटिक कंडिशन राहत नाही, म्हणजे इक्वल आपण कंडिशन ज्याला म्हणतो, किंवा जे फ्लुइड आहे ज्यांच्यामध्ये सोल्यूट आणि सॉल्व्हंट यांचं जे प्रमाण आहे ते सारखं असणे याला म्हणलं जातं आयसोटोनिक. ज्यांच्यामध्ये आयसोटोनिक कंडिशन तयार होत नाही ऑन द बेसिस ऑफ नेचर, म्हणजे असे ॲनिमल की जे निसर्गाचा त्यांच्यावरती कोणताही इफेक्ट नव्हता, ते स्वतः त्यांच्या बॉडीमध्ये असणारं जे फ्लुइड आहे तर त्याला चेंज करू शकतात, असे जे ॲनिमल्स आहे तर त्यांना इथे म्हणलं जातं ऑस्मो रेग्युलेटर. म्हणजे असे ॲनिमल्स आहे की जे स्वतःमध्ये असणारं जे सॉल्व्हंटचं प्रमाण आहे ते इथे चेंज करू शकतात. असे जे ॲनिमल्स आहे दीज आर इन्क्लूड इन द ऑस्मोकन्फर्मर, अँड दे मस्ट आयदर द discharge excess water when they are survive in hypotonic solution or hypotonic environment, or constantly it take of the water is required when they live in the hypertonic environment. Aquatic animal also divided into two types. First one is the anadromous, and second one is the catandromous. Anadromous means the fish, the aquatic habitat, that is the fish live or mature in the marine water, that is the sea water, and migrate into the fresh water for breeding. जे फिश त्यांच्या लाईफमध्ये मराईन वॉटरमध्ये सर्वाईव्ह करतात किंवा मॅच्युअर होतात, आणि त्याचबरोबर फ्रेश वॉटरमध्ये ते मायग्रेट होतात, म्हणजे स्थलांतर होतात फॉर रिप्रोडक्शन. दॅट ॲनिमल्स इन्क्लूड इन द अनॅड्रॉमस. ते ॲनिमल्स किंवा ते जे फिश आहे किंवा जे ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहे दीज आर इन्क्लूड इन द अनॅड्रॉमस, अँड विच हॅविंग द बेस्ट एक्झाम्पल salmons. This is the example of this anadromous. Second is the catadromous. The fish these are live or mature in the fresh water but migrate to ocean or marine water for the breeding or reproduction, which include the European, American eels and also angula. These are the fish, these are the aquatic animals, these are included in this catadromous. Catadromous means the fish these are mature in the fresh water but migrate into the ocean or marine water for reproduction or breeding. On the basis of salinity, animals these are also divided into two groups or two types. First one is the stenohalines and second one is the euryalines. Stenohalines means what? The living organism or the aquatic living organism, these are tolerant only in the narrow range of salinity. These are included in the stenohalines. म्हणजे असे ॲनिमल्स की जे टॉलरंट म्हणजे सर्वाईव्ह करू शकतात ओनली इन द नॅरो रेंज ऑफ सॅलिनिटी. जिथे सॅलिनिटीचं प्रमाण कमी आहे, नॅरो आहे, अशा एरियामध्ये जे सर्वाईव्ह करू शकतात दीज आर इन्क्लूड इन द स्टिलॉयनाइन्स. अँड युरिअलाइन्स मीन्स वॉट? द लिव्हिंग ऑर्गॅनिझम दीज आर टॉलरंट, म्हणजे ते सर्वाईव्ह करू शकतात ओनली इन केस ऑफ वाईड रेंज ऑफ सॅलिनिटी.
जिथे सॅलिनिटीचं प्रमाण खूप जास्त आहे त्या एरियामध्ये जे सर्वाईव्ह करू शकतात, these are included in the urea lines, and this fish can migrate between the fresh and also the salt water. म्हणजे स्टिनो लाईन्स जे टॉलरंट राहतात नॅरो रेंजमध्ये सॅलिनिटीमध्ये ते मायग्रेट होऊ शकतात. युरिया लाईन्समधले जे फिश आहे ते देखील यामध्ये मायग्रेट होऊ शकतात. म्हणजे जे सॉल्टी वॉटर आहे त्याच्या रेंजनुसार यामध्ये जे ॲनिमल्स आहे किंवा जे ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहे त्यांचे हे 2 टाईप्स इथे पडतात. आत्तापर्यंत आपण टाईप्स पाहिले त्यांच्या हॅबिटॅटनुसार क्लासिफिकेशन. म्हणजे आपण ज्या आत्तापर्यंत टाईप्स पाहिलेले आहेत त्यामध्ये आपण पाहिलं क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ देअर हॅबिटॅट और विअर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम सर्वाईव्ह. लिव्हिंग ऑर्गॅनिझम कोणत्या ॲटमॉस्फेरिक कंडिशनमध्ये सर्वाईव्ह करतो त्यानुसार आतापर्यंत आपण इथे फोकस केलं. बट ॲक्च्युली ऑन द अर्थ different kinds of living organism these are survive. That is we can see the biological diversity, that is the varieties of living organism in case of animals and also in case of plant we can see on the earth or in the world. आपण पूर्ण जगात जर पाहिले तर खूप सगळ्या व्हरायटीचे प्लांट्स आणि ॲनिमल्स दे शो द डिफरंट लोकेशन और डिफरंट टाइप्स ऑफ हॅबिटॅट in the flora and fauna. What is meant by flora? Flora, this is the collection of different kinds of plant, and fauna, this is the collection of different types of animals. जर आपण फ्लोरा आणि फ्युना याचा जर स्टडी केला तर यामध्ये आपल्याला व्हरायटीज ऑफ प्लांट्स अँड व्हरायटीज ऑफ ॲनिमल्स इथे स्टडी करायला भेटतात. नाव वी फोकस ऑन द हाऊ these plants and animals these are included in this flora and fauna, these are classified. Which type of classification these are included in this criteria. आता डिफरंट टाईपचे जे प्लांट्स आहे आणि डिफरंट टाईपचे जे ॲनिमल्स आहे यांचं क्लासिफिकेशन कोणत्या बेसवरती केलं जातं हे क्लासिफिकेशन आता आपण इथे पाहणार आहोत. इन ऑर्डर टू फॅसिलिटेट द स्टडी द नंबर ऑफ सायंटिस्ट हॅव इस्टॅब्लिश द प्रोसिजर टू असाइन द सायंटिफिक नेम to particular species, and these are nearly impossible to study all the living organism. So it is necessary to devise the some means that make the possible, and this process is called as the classification. Actually, if we survive on the earth, we cannot study all types of living organism in common view, and because of that scientists first of all give the scientific name for this study, and then they classified or they arrange this living organism on the basis of different criteria, and these are considered as a classification. सायंटिस्टनी सायंटिफिक नेमनुसार जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे त्यांचे जे प्रकार आहे तर ते यामध्ये डिवाइड केले आणि डिफरंट सायंटिस्ट वर्क इन दिस क्लासिफिकेशन. वेगवेगळ्या सायंटिस्टनी ते ही वर्क इथे केलेलं आहे. सिस्टमॅटिक अरेंजमेंट ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम these are called as the classification. And this classification, these are start or begin from the 1758. And when the Carlos Linnaeus 7 and 1778, the first he write the book, and this book is the Systema Naturae. Systema Naturae यामध्ये हे बुक लिहून जे कार्लस लिनियस आहे यांनी क्लासिफिकेशनबद्दल जी इन्फॉर्मेशन आहे तर ती यामध्ये सांगितलेली त्यांच्या लाईफमध्ये, आणि त्यानुसार जे क्लासिफिकेशन आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन्स यामध्ये डेव्हलप करण्यात आलेले आहेत. अँड दिस क्लासिफिकेशन these are divided into different types, that is the systematic arrangement of living organism, these are included in a different type. First one is the artificial classification. What is meant by artificial classification? It is based on the arbitrary, and these are easily observable or single or the few morphological character such as habits, color, number form a similar feature, and this system use the linear system, that is the Linnaeus first of all use this system, and because of this is called as the linear system. Linnaeus यांनी सगळ्यात अगोदर ही क्लासिफिकेशन सिस्टीम एक्सप्लेन केली. यांच्या व्ह्यूनुसार जे जनरल काही कॅरेक्टर्स आहे मॉर्फोलॉजिकल म्हणजे एक्सटर्नल ॲपरन्स, लिव्हिंग ऑर्गॅनिझम एक्सटर्नली कसा आहे त्याचा कलर, नंबर्स, त्याचबरोबर त्याचे हॅबिट्स यानुसार यांनी सुरुवातीला क्लासिफिकेशन केलं. आणि लिनियस यांनी क्लासिफिकेशन केलं म्हणून आर्टिफिशियल क्लासिफिकेशन यालाच इथे लिनियस क्लासिफिकेशन सिस्टीम
असं देखील म्हणतात. सेकंड इज द नॅचरल क्लासिफिकेशन. इट इज बेस्ड ऑन द ओव्हरऑल द सिमिलॅरिटीज अँड द ॲफिनिटीज डिराइव्ड फ्रॉम द मॉर्फॉलॉजी, anatomy, embryology, or also the phytochemistry and ultrastructure, and also all the other fields. These are studied in this case, and this system explain the Bentham and Hooker. These classification system, these are based on some morphological character. बेंथम आणि हुकर यांनी जनरल कॅरेक्टर न घेता काही सिलेक्टेबल मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टर, त्याचबरोबर ॲनॅटॉमिकल कॅरेक्टर, एम्ब्रिओलॉजिकल कॅरेक्टर, त्याचबरोबर फायटोकेमिस्ट्री म्हणजे कोणकोणते केमिकल्स त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, अल्ट्रास्ट्रक्चर, हे काही बेसिक कॅरेक्टर्स त्यांनी यूज करून क्लासिफिकेशन सिस्टीम डिस्क्राईब केली. ह्या क्लासिफिकेशन सिस्टीमला नॅचरल क्लासिफिकेशन सिस्टीम असं म्हणतात किंवा बेंथम अँड हुकर क्लासिफिकेशन सिस्टीम असं देखील यामध्ये म्हणतात. त्यानंतर थर्ड टाईप आहे फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन. These are based on the evolution study or evolutionary descent of the group of organism and the relationship that is depicted through the phylograms, phylogenetic tree, or a cladogram, and this system explain the Igler and Prandtl system, and these are also include the Tactagens's classification. आता ही जी क्लासिफिकेशन सिस्टीम आहे, these are based on the evolution, which living organism evolve in which sequence, this manner, these are included in this classification system. इव्हॉल्युशन कसं झालेलं आहे, कोणत्या मॅनरनी झालेलं आहे, कोणता लिव्हिंग ऑर्गॅनिझम अगोदर कोणता नंतर, यानुसार याची अरेंजमेंट इथे करण्यात आली. इन दिस केस द फायलोग्राम, फायलोजेनेटिक ट्री अँड ऑल्सो द क्लॅडोग्राम, these are included in this classification system, and this classification system explain the Igler and Prandtl. Phylogenetic classification, these are based on the evolution and in which the study of phylogram, phylogenetic and also cladogram, these are included. This system explain the Igler and Prandtl, because of this is called as the Igler and Prandtl system, and this is also called as the Tactagens's classification on the basis of scientists. The different books, these are related to this classification, and these are also the author list. The first we focus on the Philosophica Botanica. This is important for both exam NEET and CET. Carlos Linnaeus, he is the author of this book, Species Plantarum. Author Carlos Linnaeus. Systema Naturae, Carlos Linnaeus also the author of this book. Genera Plantarum, Bentham and Hooker. Die Naturalis Placens Families, these are the author of this book, having the author Adolf Igler and Karl Prandtl's Families of Flowering Plants. John Hutchinson's System of Phylogeny of Flowering Plants. Tactagens's, these are the author list, and this is the plant, this is the book, these are based on the living organism which include the plants and animals. This is the author list. So we stop here, and in next lecture we focus on the next topic of this chapter, and this is the nomenclature. Thank you so much.